Hello everyone, in this video we discuss distribution. आपण ह्या व्हिडिओमध्ये डिस्ट्रीब्युशन हा पॉइंट बघतोय. डिस्ट्रीब्युशन हा पॉइंट कशातला तर आपण फार्माकोकायनेटिक्स बघतोय. जेव्हा ड्रग आपण बॉडीमध्ये घेतो, ते ड्रग बॉडीमध्ये गेल्यानंतर कोणकोणत्या प्रोसेसेस किंवा ऍक्टिव्हिटीज त्या ड्रग्स बरोबर घडतात, ते ड्रग दाखवतं. त्या सगळ्या ऍक्टिव्हिटीजचा क्वांटिटेटिव्ह स्टडी आपण फार्माकोकायनेटिक्स मध्ये करतो. एखादं ड्रग जेव्हा आपण बॉडीमध्ये घेतो आणि ते आपल्या ब्लड स्ट्रीम किंवा ब्लड सर्क्युलेशन मध्ये येतं, त्या प्रोसेसला ऍब्झॉर्प्शन असं आपण म्हणतो. आणि ऍब्झॉर्प्शन नंतर सेकंड पार्ट आहे तो म्हणजे डिस्ट्रीब्युशन. डिस्ट्रीब्युशन इज द डिलिव्हरी ऑफ अ ड्रग फ्रॉम द सिस्टमॅटिक सर्क्युलेशन टू टिश्यू. डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय तर ड्रगची डिलिव्हरी सिस्टमॅटिक सर्क्युलेशन म्हणजे ब्लड सर्क्युलेशन मधनं एखादा स्पेसिफिक टिश्यू मध्ये जी ड्रगची डिलिव्हरी होते, ड्रगची मुवमेंट होते, त्याला आपण डिस्ट्रीब्युशन असं आपण म्हणतो. वन्स अ ड्रग हॅज जायंट ॲक्सेस टू द ब्लड स्ट्रीम, इट गेट डिस्ट्रीब्युटेड टू अदर टिश्यू दॅट इनिशियली हॅड नो ड्रग. कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट बीइंग इन द डायरेक्शन ऑफ प्लाझ्मा टू टिश्यू. आता जेव्हा ड्रग आपल्या ब्लड स्ट्रीम मध्ये येतं, त्यावेळी त्यानंतर ते ब्लडमधनं एका विशिष्ट टिश्यूपर्यंत किंवा सेलपर्यंत जातं आणि ते त्यात एंटर करतं आणि जो डिसीज असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तो क्युअर करतं. ते करत असताना कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट इथे आपल्याला बघायला मिळतो आणि तो इम्पॉर्टंट प्ले रोल करतो, कारण त्या टिश्यूमध्ये आधी ड्रग नसणार आहे. इनिशियली ड्रग नसणार आहे, म्हणजे कॉन्सन्ट्रेशन ऑफ ड्रग 0 असणार आहे आणि ब्लडमध्ये कॉन्सन्ट्रेशन ऑफ ड्रग काहीतरी समथिंग असणार आहे आणि कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट इथे तयार होतो आणि ड्रग प्लाझ्मा टू टिश्यू असं मूव्ह होतं. डिस्ट्रीब्युशन इज डिफाईन ॲज द रिव्हर्सिबल ट्रान्सफर ऑफ ड्रग बिटवीन बॉडी फ्लुइड कंपार्टमेंट. डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय तर रिव्हर्सिबल ट्रान्सफर आहे ड्रगचं बिटवीन बॉडी फ्लुइड कंपार्टमेंट्स. आफ्टर ड्रग ॲब्झॉर्ब्स, a drug enters the systematic circulation and is distributed in the body fluid. जेव्हा ड्रग ॲब्झॉर्ब होतं तर ते ब्लडमधनं सर्क्युलेट होतं आणि आपल्या बॉडी फ्लुइडमध्ये त्यानंतर ते डिस्ट्रीब्यूट होतं. द डिस्ट्रीब्युशन ऑफ ड्रग इज डिपेंड अपॉन. आता हा डिस्ट्रीब्युशन कशावर डिपेंडेंट आहे तर लिपिडची सोल्युबिलिटी, आयोनायझेशन ॲट फिजिओलॉजिकली pH, extent of binding to the plasma and tissue protein, presence of tissue specific transporters, difference in regional blood flow. ह्या काही फॅक्टर्स आहेत, त्याच्यावर हे डिस्ट्रीब्युशन डिपेंडेंट असतं. आता जे ड्रग डिस्ट्रीब्युशन आहे त्यातले काही इम्पॉर्टंट पॉइंट आपण बघूया. त्यातला एक पॉइंट आहे ॲपेरंट व्हॉल्यूम ऑफ डिस्ट्रीब्युशन. आता हे ॲपेरंट व्हॉल्यूम ऑफ डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय तर इट इज डिफाईन ॲज द हायपोथेटिकल व्हॉल्यूम ऑफ ब्लड फ्लुइड into which a drug is uniformly distributed at a concentration equal to that in plasma, assuming the body to be a single component. Apparent volume of drug distribution is defined as the hypothetical volume of blood fluid into which a drug is uniformly distributed at a concentration equal to that in plasma, assuming the body to be a single compartment. हा व्हॉल्यूम म्हणजे काय आहे तर इथे आपण हायपोथेटिकल व्हॉल्यूम ब्लड फ्लुइडचा घेतो की ज्यामध्ये ड्रग युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट आहे आणि त्याचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे तर जेवढं प्लाझ्मामध्ये आहे तेवढंच त्याचं कॉन्सन्ट्रेशन त्या फ्लुइडमध्ये. आणि ते ॲज्युम काय केलंय की बॉडी टू बी अ सिंगल कंपार्टमेंट, बॉडीमध्ये एकच कंपार्टमेंट आहे. आता V इज इक्वल टू डोस ॲडमिनिस्ट्रेटेड डिवायडेड बाय प्लाझ्मा कॉन्सन्ट्रेशन. ह्या फॉर्म्युलाने आपण ॲपरंट व्हॉल्यूम ऑफ डिस्ट्रीब्युशन काढतो. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे रिडिस्ट्रीब्युशन. आता रिडिस्ट्रीब्युशन मीन्स व्हॉट? हायली लिपिड सोल्युबल ड्रग्स सच ॲज थायोपेंटिन on administration immediately gets distributed to the area of high blood flow such as brain and causes anesthesia. Immediately within a few minutes it recrosses the BBB
and get distributed into blood and then to the less perfused tissue such as muscles and adipose tissue. आता हे BBB काय तर ब्लड ब्रेन बॅरियर. आता काही हायली लिपिड सोल्युबल ड्रग आहेत, मीन्स सच एज आयसोथायोपिन. हे जेव्हा आपण ॲडमिनिस्ट्रेट करतो तेव्हा ते इमिडिएटली ज्या एरियामध्ये हाय ब्लड फ्लो आहे, म्हणजे ब्रेन किंवा आपण त्याला ब्रेन किंवा हार्ट असे जे हाय ब्लड फ्लो असलेल्या एरियामध्ये डिस्ट्रीब्यूट होतात आणि आपल्याला लगेच जनरल अनास्थेसिया मिळतो. म्हणजे ते काही मिनिटामध्येच ड्रग ॲब्झॉर्ब होऊन डिस्ट्रीब्यूट होतं. इट रिक्रॉसेस द BBB. BBB म्हणजे काय? ब्लड ब्रेन बॅरियर. ते आपण पुढे डिस्कस करणार आहोत. अँड गेट डिस्ट्रीब्युटेड इनटू द ब्लड, आणि ते डिस्ट्रीब्यूट होतं. अँड देन टू द लेस परफ्यूज टिश्यू सच ॲज मसल्स अँड ॲडिपोज टिश्यू, आणि ते लगेच डिस्ट्रीब्यूट होऊन ॲक्शन दाखवतं. त्याला आपण रिडिस्ट्रिब्युशन असं आपण म्हणतो. नेक्स्ट पॉइंट आहे बाइंडिंग ऑफ ड्रग टू प्लाझ्मा प्रोटीन. मोस्ट ड्रग फाउंड इन द व्हॅस्क्युलर कंपार्टमेंट आर बाउंडेड रिव्हर्सिबली विथ वन ऑर मोर ऑफ द मायक्रोमॉलिक्युल्स इन प्लाझ्मा. आता ह्यातले काही ड्रग्स आहेत जे बऱ्याच वेळा व्हॅस्क्युलर कंपार्टमेंटमध्ये जे प्लाझ्मावर मायक्रोमॉलिक्युल आहेत प्लाझ्मामध्ये, त्यांना ही ड्रग्स बाइंड होतात. ऑल्दो सम ड्रग्स सिम्पली डिझॉल्व इन प्लाझ्मा वॉटर, most are associated with plasma components such as albumin, globulin, transferrin, ceruloplasmin, etc. While many acidic drugs bind principally to albumin, basic drugs frequently bind to other plasma proteins such as lipoprotein, alpha-1 acid glycoprotein in addition to albumin. आता काय होतं, काही ड्रग्स आहेत, बरीचशी ड्रग ही जे मायक्रोमॉलिक्युल्स आहेत प्लाझ्मामध्ये त्याला रिव्हर्सिबली बाउंड होतात, त्यांचं बाइंडिंग होतं. पण काही ड्रग्ज आहेत ती प्लाझ्मा वॉटरमध्ये डिझॉल्व्ह होतात. काही आहेत ती प्लाझ्मामधले जे कॉम्पोनंट आहेत त्यांना जाऊन चिकटतात, असोसिएट होतात, त्यांच्यावर चिकटतात. आता हे कॉम्पोनंट कोणते, तर अल्ब्युमिन असेल, ग्लोब्युलिन असेल, ट्रान्सफरिन असेल, अशी काही कॉम्पोनंट आहेत प्लाझ्मामध्ये त्याला जाऊन चिकटतात. आणि बरेचसे जे ॲसिडिक ड्रग आहेत ही प्रिन्सिपली बाइंड होतात अल्ब्युमिनला. काही बेसिक ड्रग आहेत ही फ्रिक्वेंटली चिकटतात प्लाझ्मा प्रोटीनना, सच ॲज लिपोप्रोटीन असेल, अल्फा-1 ॲसिड ग्लायकोप्रोटीन असेल. म्हणजे जी ॲसिडिक ड्रग्स आहेत ही अल्ब्युमिनला जाऊन चिकटतात, आणि बेसिक ड्रग आहेत ही काही प्लाझ्मा प्रोटीनला फ्रिक्वेंटली ती जाऊन चिकटतात. आणि हे जे सगळं बाइंडिंग आहे, हे सगळं बाइंडिंग ड्रग डिस्ट्रीब्युशनवर इफेक्ट करतं. कारण जर ड्रग अनबाउंडेड फॉर्ममध्ये असेल तरच तो ड्रग कॅपिलरी ॲक्शन करून किंवा कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट थ्रू तो डिस्ट्रीब्यूट होणार आहे आणि पुढे मेटाबॉलिझम आणि एक्सक्रिशन आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे बाइंडिंग ऑफ ड्रग हा सुद्धा एक महत्त्वाचा पॉइंट आहे. ब्लड ब्रेन बॅरियर BBB. In order to enter the brain, drug must pass through the endothelic cell of capillaries of central nervous system or be actively transported. A lipid soluble drug readily penetrate into CNS since they can dissolve in the membrane of endothelic cell. Ionized or polar drug generally fail to enter the CNS since they are unable to pass through the endothelic cell of the CNS which have no slit junction. आता ब्लड ब्रेन बॅरियर म्हणजे काय? ड्रग जेव्हा आपल्या ब्रेनवर आपण ब्रेनसाठी ड्रग घेतो, मग ते ड्रग ब्रेनमध्ये कसं डिस्ट्रीब्यूट होतं हे आपण ब्लड ब्रेन बॅरियर मध्ये आपण बघतो. आता जेव्हा आपल्या ब्रेनमध्ये ड्रगला एंटर व्हायचं असतं तेव्हा ते एंडोथॅलियल सेल थ्रू ते एंटर होतं. आता सेंट्रल नर्वस सिस्टीम मध्ये जे कॅपिलरी आहेत
एंडोथेलियल सेल्सच्या, त्या थ्रू ड्रग ब्रेनमध्ये एंटर होतं. आता लिपिड सोल्युबल ड्रग्स आहेत ती रेडिली सेंट्रल नर्वस सिस्टीममध्ये एंटर होतात, ते घुसतात, ते मेम्ब्रेन ऑफ एंडोथेलियल सेलमध्ये डिझॉल्व्ह होतात, आयोनाइज होतात. एंडोथेलियल सेलच्या मेम्ब्रेनमध्ये ते डिझॉल्व्ह होतात. आणि सेकंड, आयोनाइज किंवा पोलर ड्रग्स आहेत ती जनरली सेंट्रल नर्वस सिस्टीममध्ये शिरू शकत नाहीत. दे आर अनेबल टू पास थ्रू द एंडोथेलियल सेल ऑफ द central nervous system, which have no slight junction. These tightly juxtaposed cells form tight junction that constitute the so-called blood-brain barrier. Then second, blood-testis barrier. The extent of barrier between blood and taste is indicate the absence of straining in testicular tissues after the intravascular injection of dye. Morphological study indicate that the barrier lies beyond the capillary endothelial cell and is most likely to be found at specialized sertoli cell junction. It appears that PGP, the effluent, efflux, effluent transporter protein, also play a role in forming the blood-testis barrier. These proteins probably play a role in preventing certain chemotherapeutic agents from reaching specific areas of the testis and thus hinder treatment of the neoplasm. जेव्हा आपण टेस्टीज रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल त्यासाठी ड्रग घेतो, मग ते ब्लड थ्रू कसं एंटर होतं त्यासाठी आपण ब्लड टेस्टिस बॅरियर आपण बघतो. आता जेव्हा आपण इंट्राव्हॅस्क्युलर इंजेक्शन आपण डायचं आपण देतो, तेव्हा आपल्या लक्षात येतं की इथे ॲब्सेन्स ऑफ स्ट्रेनिंग इन टेस्टॅक्युलर, इथे स्ट्रेनिंग होत नाही, ते टेस्टॅक्युलर टिश्यू आहेत त्या ॲबसेंट असतात. जर आपण मॉर्फॉलॉजिकल स्टडी करायला गेलो तर इथे काय लक्षात येतं की indicates that the barrier lies beyond the capillary endothelial cell and is more likely to be found at a special sertoli cell junction. इथे आपण जे ब्लड ब्रेन बॅरियरमध्ये बघितलं की एंडोथेलियल सेल इम्पॉर्टंट प्ले रोल करतात, पण इथे हा जो बॅरियर आहे ब्लड टेस्टिस बॅरियर हा बियॉन्ड द कॅपिलरी एंडोथेलियल सेल असतो आणि ते स्पेशलाइज सेर्टोली सेल जंक्शन आपल्याला बघायला मिळतं. आता इथे इफ्लुएक्स ट्रान्सपोर्टर प्रोटीन इम्पॉर्टंट रोल प्ले करतात इन द फॉर्मिंग ब्लड टेस्टिस बॅरियर. हा ब्लड टेस्टिस बॅरियर आहे. त्यानंतर प्लॅसेंटल बॅरियर. द ब्लड व्हेसल्स ऑफ फेटस अँड मदर आर सेपरेटेड बाय द नंबर ऑफ tissue layers that connectively constitute the placental barrier. Drug that transverse this barrier which reach the fetal circulation. The placental barrier, like the blood-brain barrier, does not prevent transport of all the drug, but is selective, and factors that regulate passage of drug through an membrane. Example PK, lipid solubility, protein binding are applicable here. प्लॅसेंटल बॅरियर म्हणजे काय? जेव्हा आई आणि त्याचं बाळ ह्यांच्या थ्रू आई थ्रू बाळामध्ये आपल्याला ड्रग पोचवायचं असेल तर हे प्लॅसेंटल बॅरियर इथे इम्पॉर्टंट प्ले रोल करतो. आपण बघितलं आई आणि जो फेटस आहे किंवा जे बाळ आहे भ्रूण आहे ह्यांच्यामध्ये नंबर ऑफ टिश्यूंचं लेअर असतं आणि ह्यांच्यामध्ये प्लॅसेंटल बॅरियर बघायला लागतो ज्या थ्रू ड्रग हे फेटल सर्क्युलेशनमध्ये एंटर होतं. आता हा प्लॅसेंटल बॅरियर आहे हा ब्रेन बॅरियर सारखाच आहे. तो सगळंच्या सगळं ड्रग त्या फेटस सर्क्युलेशनमध्ये डिस्ट्रीब्यूट करत नाही, तो सिलेक्टिव्हली करतो आणि काही फॅक्टर सुद्धा इथे इफेक्ट करतात. पीके, लिपिड सोल्युबिलिटी
आणि प्रोटीन बाइंडिंग सारखे. In general, substances those are lipid soluble cross the placenta with relative ease in according with the lipid water partition coefficient and degree of ionization. जर सबस्टन्स हा लिपिड सोल्युबल असेल तर आरामात तो जो पॅसेंट आहे किंवा पॅसेंटर बॅरियर क्रॉस करतो आणि ह्यामध्ये जो लिपिड वॉटर पार्टिशन कोएफिशियंट आहे, डिग्री ऑफ आयोनायझेशन आहे, ह्या अकॉर्डिंग तो आरामात प्लॅसेंटल बॅरियर थ्रू ड्रग पास होतं. हायली पोलर और आयोनाइज्ड ड्रग डू नॉट क्रॉस द प्लॅसेंटा रेडिली. जे हायली पोलर आणि आयोनाइज्ड ड्रग आहेत हे इझिली पास होत नाही. However, most drugs are used in labor and delivery are not highly ionized and will cross. त्यामुळे बऱ्याचदा जी ड्रग वापरली जातात डिलिव्हरीच्या वेळी ती हायली आयोनाइज नसतात. They are generally weak bases with pK value about 8 and tends to be more ionized in the fetal bloodstream. आणि त्यांचा जो पीके असतो हे वीक बेसिस जी ड्रग वापरली जातात त्यांचा पीके जवळपास 8च्या आसपास असतो आणि ती फेटल ब्लडस्ट्रीम मध्ये गेल्यानंतर आयोनाइज होतात. Since the pH of fetal blood is around 7.3 as compared to maternal blood pH of 7.44, difference in maternal and fetal blood pH can give rise to unequal concentration of ionizable drug in the mother and the fetus. आता इथे आपण बघितलं की वीक बेसिस आपण जनरली वापरतो ड्रग म्हणून जे फेटलच्या ब्लड स्ट्रीम मध्ये आयोनाइज होतात. आता जे फेटल किंवा भ्रूण आहे त्याचं जे ब्लड आहे त्याचा पीएच 7.3च्या आसपास आहे आणि मदरच्या ब्लडचा पीएच 7.44 आहे. त्यामुळे अनइक्वल कॉन्सन्ट्रेशन आपल्याला आयोनायझेबल ड्रगचं फेटल आणि मदरमध्ये बघायला मिळतं. आता हे आपण काही बॅरियर बघितले म्हणजे कशा प्रकारे ब्लड आपल्या बॉडीमधल्या काही भागांमध्ये डिस्ट्रीब्यूट होतं ते आपण बघितलं. आपण ब्लड ब्रेन बॅरियर बघितला ज्यामध्ये ब्लड ब्रेन मध्ये आपल्या डोक्याचा काही आजार असेल तर कोणत्या प्रकारचं ड्रग आपण डिझाईन केलं पाहिजे की जे आपल्या ब्रेन मध्ये डिस्ट्रीब्यूट होईल. त्यासाठी ब्लड ब्रेन बॅरियर आपल्याला महत्वाचं आहे. त्यानंतर ब्लड टेस्टिस बॅरियर आहे. जेव्हा सेक्स ऑर्गनच्या डिसीज बद्दल काही ड्रग वापरले जातात काही ड्रग इंजेक्ट केले जातात त्यासाठी ते ड्रग कशा प्रकारे टेस्टिस मध्ये किंवा आपल्या ज्या सेक्स ऑर्गन मध्ये व्यवस्थित डिस्ट्रीब्यूट व्हावं यासाठी ब्लड टेस्टिस बॅरियर हा सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आणि प्लॅसेंटल बॅरियर हा एकदम महत्वाचा आहे कारण हा जेव्हा एखाद्या प्रेग्नंट वुमनला ड्रग द्यायचा असेल तिच्या आतमधल्या भ्रूणाच्या व्यवस्थित भ्रूण आहे त्याच्या व्यवस्थित हेल्थसाठी त्यावेळी कशा प्रकारे आपण ड्रग दिला जातो कोणत्या प्रकारचा बॅरियर असतो हा प्लॅसेंटल बॅरियर इथे आपल्याला बघायला मिळतो. आता काही फॅक्टर्स ड्रग डिस्ट्रीब्युशनवर इफेक्ट करतात त्यामध्ये कॅपिलरी परमेबिलिटी आहे. सेकंड वन ब्लड फ्लो टिश्यू मास रेशो आहे. थर्ड एक्सटेंट ऑफ प्लाझ्मा प्रोटीन अँड स्पेसिफिक ऑर्गन बाइंडिंग आहे. रिजनल डिफरन्स इन पीएच आहे जसं आपण शेवटी बघितलं. ट्रान्सपोर्ट मेकॅनिझम अवेलेबल ते एक आहे आणि द परमेबिलिटी कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ स्पेसिफिक टिश्यू मेम्ब्रेन हे सुद्धा हे फॅक्टर्स आहेत हे ड्रग डिस्ट्रीब्युशनवर इफेक्ट करतात. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण मेकॅनिझम हा पॉइंट बघू. आता इथे आपण थांबूया. थँक्यू.